वयाच्या 15व्या वर्षी शिवाजी महाराजांनी एक निर्णय घेतला जो त्यांच्या आधी कुणीही घेतला नव्हता आणि त्या एका निर्णयाने इतिहास बदलला। 17वे शतक, आदिलशाहीचा दरबार, सगळे जमीनदार, सगळे सरदार आपला शिक्का फारसीत लावायचे, कारण फारसी ही सत्ताधाऱ्यांची भाषा होती। कुणी विरोध केला नाही, कोणाची हिंमत देखील नाही। पण मग एक 15 वर्षांचा मुलगा उठला आणि म्हणाला की मी माझा शिक्का संस्कृतमध्ये लावेन, फारसीत नाही। हे ऐकून सगळे थक्क झाले, म्हणाले अरे वेडा आहे का, आदिलशाह रागावेल। पण शिवबा म्हणाला ही माझ्या मातृभूमीची भाषा आहे, तिचाच वापर कर। हे होते पहिले शिवाजी महाराज। वयाच्या 15व्या वर्षी भाषेच्या माध्यमातून स्वाभिमानाची पहिली मशाल पेटवली आणि त्याच मशालीतून पुढे स्वराज्याचा अग्नी पेटला। अशाच अनेक अज्ञात आणि रोमांचक प्रसंगांनी भरलेल्या 3 पुस्तकांचा संपूर्ण रिव्ह्यू पुस्तकालय मराठी यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओमध्ये आहे। एकदा बघा आणि हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसांपर्यंत पोहोचवा। जय भवानी, जय शिवाजी।